finally. नमस्कार, मी योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा। आणि तुम्हाला आज मी ओल्या नारळाची बर्फी दाखवणार आहे, पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे मी ओल्या नारळाचे तुकडे करून घेतले आणि वरची पूर्ण पाट अशी मी काढून घेतली, बघू शकता। आणि याचे आपल्याला असे बारीक काप करून घ्यायचे। पूर्ण नारळाचे तुकडे करून घेतलेत। आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचे। मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। आपण पूर्ण खोबरं मिक्सरमधून वाटून झाले आणि 2 वाट्या किस हा पूर्ण भरून घेतलेला आहे। आपण किसासाठी मी 1/4 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध घेतलेले आहे। गॅसवर आधीच कढई ठेवली होती गरम करायला। त्यात आपल्याला सर्वात प्रथम साखर टाकून घ्यायची आहे, लगेच दूध घालायचे। आपल्याला थोडी साखर वितळून घ्यायची, छान अशी परतवत राहायची साखर। आपल्याला दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता इथे। हे बघा 2 मिनिटं मी साखर दुधामध्ये टाकली मंद आचेवर। आता साखर छान अशी वितळत आलेली आहे। त्यात आपल्याला आता लगेच खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे। इथे मी पूर्ण खोबऱ्याचा किस टाकून दिला आहे आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला हलवत राहायचे जोपर्यंत पूर्ण गोळा एकत्र होत नाही तोपर्यंत। बघू शकता तुम्ही खोबऱ्याचं आणि साखरचं पाणी सुद्धा आटत आलेलं आहे, तरी आपल्याला अजून 5 ते 7 मिनिटं पूर्ण हे पाणी दिसायला नको। हे बघा असं खाली खाली पाणी दिसतंय, हे दिसायला नको तोपर्यंत आपल्याला परतवत राहायचे। पूर्णपणे बर्फीचं सारण आपलं तयार झाले, बघू शकता बिलकुल खाली लागत नाही आहे। आता हे बघा खूप सुंदर असा गोळा तयार झालेला आहे। आता आपल्याला एका डिशला तूप लावून घ्यायचे। तूप लावून घेतले प्लेटला आणि आता ह्या प्लेटमध्ये पूर्ण सारण ओतून टाकून घ्यायचे। आपल्याला गरम असतानाच काप करून घ्यायचे, नाहीतर नंतर त्याचा चुरा होऊ शकतो। हे बघा मी अशा पद्धतीने काप करून घेते। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे तुकडे करून घ्यायचे। पूर्णपणे सेट झाली, बघू शकता तुम्ही। हे बघा पूर्ण असं उचलल्या जाते हे, म्हणजे आपला छान साखरचा पाक व्यवस्थित झालेला आहे, बघू शकता तुम्ही। हे बघा छान असे बर्फीचे तुकडे झालेत। रंग गोल्डन आलेला आहे। तुम्हाला जर गोल्डन रंग नको असेल तर तुम्ही पाणी टाकायचं दुधाऐवजी आणि त्यात 2-3 थेंब निंबूचे घालायचे, म्हणजे बर्फीचा रंग पांढराच राहतो। बर्फीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू।